नाशिक, येवल्यासह रायगडमध्ये सुद्धा अवकाळी पावसानं हजेरी लावली आणि अचानक आलेल्या पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय। आणि दुसरीकडे मुंबईमध्ये सुद्धा ढगाळ असं वातावरण पाहायला मिळतंय। नाशिक, येवला, रायगडमध्ये अवकाळी पाऊस झालाय, वाढता उकाडा आहे, नागरिकांना अर्थातच त्यामुळे दिलासा मिळालेला आहे। तर मुंबई सुद्धा सध्या ढगाळ असं वातावरण पाहायला मिळते। उकाड्यामध्ये प्रचंड वाढ मुंबईमध्ये झालेली पाहायला मिळते। तर सोलापूरमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे। नाशिक, येवल्यात अवकाळी पाऊस झालाय। नाशिकमध्ये पावसाची रिपरिप आपल्याला पाहायला मिळते। येवल्यामध्ये सुद्धा पावसानं हजेरी लावली आहे आणि रायगडमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे। सोलापूरमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे। एकंदरीतच राज्यात काही भागामध्ये हे अवकाळी पावसाचं संकट आलेलं आहे।